विश्वमाऊली ज्ञानोबाराय, संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, मंदिरापेक्षा पवित्र असं एकमेव चरित्र राजा शिवछत्रपती हुतात्मा स्वातंत्र्यवीर धर्मवीर छत्रपती शंभू राजा या मंदातील सर्व महामान्यांना एकमेकांना काय आवाच्यामध्ये सहस्त्रपती पात्र. दक्कनचा सूर्यप्रताप रायगडचा राजा, दक्कनचा सूर्यप्रताप रायगडचा राजा, सह्याद्रीचा सज्जा, महाराष्ट्राचा कांचा राजा, राजा धीराज महाराज, सिंहासनाधिपती श्रीमान योगी छत्रपती शिवाजी राजे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी. या भूमीला पराक्रमाचा इतिहास आहे, या भूमीला भक्ती मार्गाचा मृत्यूदंड आहे. अशी ही पावन भूमी, अशी ही पुण्यनगरी जे विद्येचं माहेरघर ओळखलं जाते, अशा या पुण्यनगरी तुम्हा आम्हाला शिकण्याचा योग आला ही महत्वाची गोष्ट वाटते. आज एकत्रित जमण्याचं कारण म्हणजे एम एस सी पार्ट टू चे विद्यार्थ्यांचा फेअरवेल पार्टी म्हणजेच निरोप समारंभाचा कार्यक्रम. सर्वप्रथम मी एम एस सी पार्ट वन च्या सर्व विद्यार्थ्यांतर्फे प्राथमिक स्वरूपात सर्व पार्ट टू च्या विद्यार्थ्यांचे शब्दसुमनाने स्वागत करतो. ज्या दिवसापासून मला सांगितलं आहे की तुला भाषण करायचं आहे त्या दिवशीपासून आतापर्यंत मला एकच प्रश्न पडला आहे की नेमकं बोलायचं काय, कारण निरोप समारंभाच्या भाषणाला भाषण करायची माझी पहिली गरज आहे. परंतु भूमिका केली आहे, मी 10वीला निरोप समारंभ घेतला, 12वीला घेतला आणि बी एस सी ला पण घेतला, पण त्यावेळेस मी निरोप समारंभ घेऊन जात होतो, त्याच्यामुळे मी माझ्या भावना व्यक्त करत होतो, माझं मनोबल व्यक्त करत होतो. पण आज माझी भूमिका वेगळी आहे, मी माझ्या सिनियरला निरोप देत आहे, त्याच्यामुळे आता या क्षणापर्यंत मला प्रश्न पडला आहे की नेमकं बोलत आहे. परंतु मित्रांनो, जे काही बोले त्यातील मनापासून बोले, दुनियाच्या आठवड्यापासून बोलले. मित्रांनो, जीवनात यशस्वी होण्यासाठी फक्त डिग्री किंवा शिक्षण गरजेचं नाही, तर तुम्ही समाजामध्ये माणूस म्हणून जगणं महत्वाचं आहे. आणि या समाजामध्ये यशस्वी होण्यासाठी लहानपणापासून आपल्याला काही काही गोष्टी सांगितल्या जातात, ते म्हणजे वेळेचं नियोजन करा, आत्मविश्वास, चांगलं कारभार करा, असं वगैरे वगैरे गोष्टी सांगितल्या जातात. वेळेच्या आगमन फक्त मी तुम्हाला दोनच मुद्दे सांगतो, ते म्हणजे आपण निवडलेल्या कामाची सुरुवात कशी करायची, ती सुरुवात चांगलीच करायची याबद्दल काही शंका नाही, परंतु ती सुरुवात कशी चांगली करता येईल याबद्दल थोडासा विचार केला पाहिजे. मी 11वीला होतो त्यावेळेस एक पोएम होती, वेन यू स्टार्ट हियर डोंट सी इन द बॅक, डोंट सी इन द पास्ट, सी इन द प्रेझेंट, सी इन द फ्युचर. भूतकाळात घडलेल्या गोष्टीचा तिळमात्र विचार न करता पुढील गोष्टीसाठी अग्रेसर व्हा, याच्याने काय होईल तर चांगली सुरुवात होईल. आणि चांगली सुरुवात झाली तर आपल्या सर्वांना माहीतच आहे, वेन बिगॅन इज हाफ डन, कामाची चांगली सुरुवात झाली तर राहतो फक्त आपल्या प्रश्न. आणि दुसरी गोष्ट, पाचवी सहावी पासून मला सांगितलं जातं बी पॉझिटिव्ह, थिंक पॉझिटिव्ह, बट व्हॉट इज या, व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन पॉझिटिव्ह थिंकिंग अँड निगेटिव्ह थिंकिंग. मित्रांनो लक्ष देऊन ऐका, व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन पॉझिटिव्ह थिंकिंग अँड निगेटिव्ह थिंकिंग, देर इज ओनली लेटर डब्ल्यू डिफरन्स बिटवीन देम. ते कसं मी तुम्हाला सांगतो आहे का, फक्त लेटर डब्ल्यूचा फरक आहे पॉझिटिव्ह थिंकिंग आणि निगेटिव्ह थिंकिंग मध्ये. जर तुमच्या पैशी पेन असेल तर एक नाही करू बघा, मला वाटतं पेन सगळ्यांकडे नसेल, परंतु सगळ्याकडे मोबाईल असेल तो मोबाईल काढा सर्वांनी, तो तुमच्या हातातच असेल याबद्दल मला शंका नाही, परंतु त्याला पासवर्ड असेल तो पासवर्ड काढायला मला 3 सेकंद वेळ देतो, तुम्ही तो पासवर्ड काढू शकता. आणि सर आपण पण हा ट्राय करून बघा, मी थोडक्यात सांगतो पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह थिंकिंग मधला फरक. आणि त्या मोबाईल मध्ये टाईप करा गॉड इज नाउ हियर, टाईप करा गॉड इज नाउ हियर. नावचा काढायचा पुढे गिअरला कनेक्ट करायचा.
काय काय होतं सांगा. गॉड इज नो वे हा फरक आहे पॉझिटिव्ह थिंकिंग आणि निगेटिव्ह थिंकिंग मधला. लेखन परत एकदा सर्व पाचच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा.